श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपण स्वामींचे विविध मंत्र ऐकतो स्वामींच्या प्रत्येक मंत्रामध्ये दैवी शक्ती आहे स्वामींचे मंत्र एवढे शक्तिशाली आहेत की ते म्हटल्यावर स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही स्वामी भक्त हो स्वामींच्या मंत्राबरोबर वर, स्वामींच्या बखरीतील हे दैवी प्रसंग अतिशय लाभदायक आहेत ते ऐकल्याशिवाय आपण राहू नका ते ऐकल्यावर आपल्या नशिबात जे नसेल ती गोष्टही आपल्याला मिळू शकते इतकेही प्रभावी आहे स्वामी भक्त हो हा स्वामींचा मंत्र आणि स्वामींची लिला तुमच्यासमोर आली तर समजा स्वामींची तुमच्या कुटुंबावर कृपा राहणार आहे तुमच्या जीवनातील सर्व संकटे आपोआप कमी होताना दिसतील यासाठी तुम्हाला हा मंत्र आणि स्वामींची लीला मनापासून ऐकायची आहे स्वामी भक्त हो तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला ऐकायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाच स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा मी तुम्हाला स्वामींचा जो मंत्र सांगणार आहे तो ऐकल्यावर तुमच्याजवळ खूप धनसंपत्ती येईल स्वामींच्या मंत्राबरोबर तुम्ही स्वामींच्या बखरीतील दैवी प्रसंग ऐकला तर स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा तात्काळ पूर्ण करतात स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी राहतात स्वामींच्या लीला तुम्ही अवश्य ऐका स्वामींची सेवा म्हणून ऐकल्या तरी चालेल थोड्या दिवसात आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होण्यास सुरुवात होईल आपला स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये स्वामी माझी माऊली लिहायला विसरू नका स्वामी भक्त हो स्वामींचा शक्तिशाली मंत्र ऐकण्या अगोदर आपण स्वामींचा दैवी प्रसंग ऐकूनच पुढे जाऊया बाळप्पा सेवेकरी पहाटे पहाटे उठून माळ घेऊन गणपतीचा जप करीत असे शिवबाईस वाटले की महाराजांना बाळप्पाच्या गणपतीच्या जपाबद्दल सांगावे कारण श्री स्वामी समर्थ साक्षात परमेश्वर असताना इतर देवाचा जप करू नये असे तीस वाटे म्हणून महाराजांना तिने मुद्दामच बाळप्पाच्या जपाबाबत विचारले की महाराज सध्या बाळप्पा काय करीत आहेत महाराज म्हणाले तो तरट विनत आहे काही गप्प बसली बाळप्पाने समर्थांचे हे उत्तर ऐकून मनात विचार केला की तरटाचा विशेष उपयोग होत नाही त्याअर्थी गणपतीच्या जपापेक्षा ते स्वामी समर्थांचा जप करावा म्हणून बाळप्पाने माळ घेऊन स्वामींचा जप करू लागला काही दिवसांनी शिवबाईने मुद्दाम श्री स्वामी समर्थांना प्रश्न केला की आज बाळप्पा काय करीत आहे श्री स्वामी समर्थांनी उत्तर दिले की बाळप्पा कांबळी विनत आहे श्री स्वामी समर्थांच्या उत्तराचा असा विचार केला की तरटपेक्षा कांबळीचा उपयोग जास्त आहे त्या उत्तराने सदा सर्व काळ समर्थांच्या नावाचा जप करू लागला यावरून सर्व तरुणोपायाचा अतिसुलभ मार्ग म्हणजे स्वामीजप व स्वामी भक्ती होय एकदा सुंदराबाई आजारी पडली व तिला अशक्तपणामुळे काही काम वगैरे करताना त्रास व्हायचा म्हणून बाळप्पांना महाराजांना स्नान तेवढे घालून आपण जावे अशी विनंती केली ही सेवा ई बाळप्पाने मोठ्या आनंदाने स्वीकारली व महाराजांना स्नान वगैरे घालून तो परत आपल्या अनुष्ठानात बसायच गेला बाळप्पाने तब्बल बारा वर्ष मारुती मंदिरात श्री स्वामी समर्थ नामाच्या जपाचे अनुष्ठान केले म्हणूनच या मारुती मंदिरात बाळप्पा महाराजाची तपभूमी असेही म्हटले जाते बाळप्पा महाराजांनी जप केला त्या ध्यान गुहेत समर्थ रामदास स्वामींच्या पादुका व चिपळ्यासहित समोरासमोर बाळप्पा महाराज व त्यांची मावली श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका स्थापन केल्या आहेत अक्कलकोटात येणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्ताने या मारुती मंदिराचे दर्शन घ्यावे व महाराजांच्या तपोभूमीत काही वेळ नामस्मरणात घालवावे स्वामी भक्त हो आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आत्ता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी चिदानंद स्वरूपाय नम ॐ श्री स्वामी चिदानन्दस्वरूपाय नमः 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 ॐ ॐ श्री स्वामी चिदानन्दस्वरूपाय नमः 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 ॐ श्री स्वामी चिदानन्दस्वरूपाय नमः